मला दररोजचं तेच जेवण जेवण जर कंटाळा आला असेल तर अगदी साधं आणि सोपं असं पिठलं भाकरीचं जेवण तुम्ही जेवू शकता। यासाठी आज मी केलेली आहे पिठलं आणि भाकरी। यासाठी जे मी पिठलं बनवणार आहे त्यासाठी मी हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे आणि इथं मी 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 चमचे एवढे जिरे घेतलेले आहेत आणि हे आपल्याला दगडीमध्ये बारीक असे वाटून घ्यायचे आहेत। जेव्हा आपण साध्या रेसिपीज बनवतो त्यावेळेस आपण दगडी किंवा पाट्याचा वापर केला तर त्या पदार्थाला अप्रतिम अशी चव येते। आणि हे जिरं आणि मिरची जी आहे हे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचे आणि पाहू शकताय तुम्ही। जर तुम्हाला हे जर पटकन वाटलं जात नसेल तर यामध्ये थोडं मोठं जे मीठ असतं त्याचा वापर केला तर हे जे वाटण आहे ते पटकन असं वाटलं जातं। आणि आता पाहूयात आपण पिठल्याची कृती। तर इथं मी एका कढईमध्ये 2 चमचे एवढे तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे एवढी मोहरी मी घालते। आणि जेव्हा आपण कोणत्याही पदार्थाला भरपूर अशी मोहरी घालतो त्यावेळेस तो पदार्थ छान खमंग असा चवीला लागतो। आणि यामध्येच मी घालते 1 चमचा एवढे जिरे आणि जिरे लाल झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मोठा एक मी बारीक असा चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि तो यामध्ये आपल्याला घालायचा आहे। आणि हा जो कांदा आहे तो छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे। आणि भाजून घेत असताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती बारीकच ठेवायची आहे, म्हणजे आपला कांदा जो आहे तो बारीक गॅसवर छान असा भाजला जातो। आणि यामध्येच आपल्याला घालायचे आपण जे वाटून घेतलेलं जे हिरवी मिरची आणि जिऱ्याचं जे वाटण आहे ते यामध्ये घालायचे आणि हे वाटणही आपल्याला परतून घ्यायचे जेणेकरून या मिरचीतला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल। आणि हे आपल्याला छान असं खमंग असं भाजून घ्यायचं आहे की आपला जो कांदा आहे तो आपला छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजला जाईल। आणि यामध्येच घालायची 1 चमचा एवढी हळद। हळद घातल्यानंतर आपल्याला 1 ते 2 मिनिट हे मिश्रण आहे हे आपल्याला परतवून घ्यायचे। आणि यामध्येच मी घालते 1.5 वाटी एवढं पाणी। तुम्ही जे हे मेजरमेंट आहे ते कपाच्या साह्यानेही घेऊ शकता, मी इथं वाटीचा वापर केलेला आहे। आणि हे आपल्याला जे पाणी आहे ते उकळवून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला घालायचे चवीपुरतं मीठ। इथं मी जेव्हा पातळ भाज्या करते त्यावेळेस मी मोठ्या मिठाचाच वापर करते। आणि यामध्येच मी घालते 2 चमचे एवढं लसूण खोबरं घातल्यामुळं काय होतं की आपण जे पिठलं बनवणार आहे त्याला छान असा लसणाचा वास लागतो आणि ते पिठलं छान चवीला होतं। आणि पाणी उकळल्यानंतरच आपल्याला यामध्ये बेसन पीठ आहे ते पेरून घ्यायचे। इथं मी मोठा जे चमचा माझा आहे त्या 1.5 चमचा एवढं मी इथं बेसन पीठ यामध्ये घालणार आहे। आणि ज्या गुठळ्या आहेत त्या आपल्याला सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत। तुम्ही हे बेसन पीठ असं न वापरता तुम्ही पाण्यामध्ये कालवूनही वापरू शकता, पण या पद्धतीचं पिठलं ही चवीला छान आणि खमंग असं तयार होतं। आणि जेव्हा तुम्ही पिठलं बनवता त्यावेळेस हे जे बेसन पीठ आहे ते योग्य प्रमाणात असणं ही तेवढंच आवश्यक असतं। आणि इथं पाण्याच्या अंदाजानुसारच बेसन पिठाचा वापर करायचा आहे किंवा तुम्हाला पिठलं केवढं पातळ करायचं आहे त्यानुसार तुम्ही इथं बेसन पिठाचा वापर करू शकता। इथं मी 1.5 वाटी पिठल्यासाठी पाणी घातलं होतं आणि मोठा 1.5 चमचा एवढं मी बेसन पीठ इथं वापरलेलं आहे। आणि पाहू शकता हे जे पिठलं आहे ते आपल्याला घट्टसर असं थोडं मी बनवलेलं आहे। आणि हे तुम्ही भातासोबत किंवा चपाती किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता। चवीला छान लागणारं आणि चटकदार असं पिठलं माझं तयार झालेलं आहे। आणि यासाठी आपल्याला एक वाफ पिठल्याला आणून द्यायची असते आणि ती वाफ आल्यानंतर आपलं हे जे पिठलं आहे ते तयार होतं। आणि हे पिठलं तयार झालेलं आहे। आणि इथं मी आता यासोबत खाण्यासाठी ज्वारीची भाकरी बनवते। आणि भाकरी बनवण्यासाठी इथं मी 3 चमचे एवढं ज्वारीचं पीठ आहे ते घेतलेलं आहे। जेव्हा आपण गिरणीत ज्वारी जेव्हा दळायला देतो त्यावेळेस ते पीठ आहे ते थोडंसं आपल्याला मोठं असं दळून आणायचं आहे, तेव्हा आपण जी भाकरी बनवतो ती छान अशी बनते। आणि जेवढी आपण पातळ तुम्हाला बनवायची आहे तशी ती पातळ ही थापली जाते। यासाठी आपण जे पीठ आहे ते व्यवस्थित असं दळून आणायचं आहे। आणि जर तुमच्याकडं जे ज्वारीचं पीठ जास्त दिवसाचं असेल आणि त्याची भाकरी जर थापली जात नसेल किंवा पीठ विशविशीत झालं असेल तर थोडं गरम पाणी घातल्यानंतर ते पीठ मऊ असं छान मळलं जातं आणि त्याची भाकरी ही छान होते किंवा कडेला चिरटतही नाही। यासाठी
गरम पाण्याचा इथं वापर केला तर ती भाकरी छान बनते. आता मी 3 भाकरीसाठी जे पीठ घेतलं होतं ते मी छान मळून घेतलेलं आहे. आणि मळत असताना आपल्याला थोडं थोडं असं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि याचे मी छोटे छोटे असे गोळे तयार करून ही भाकरी मी पोळपाटावर थापून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही परातीमध्येही थापू शकता, पण पोळपाटावरती व्यवस्थित अशी थापली जाते. यासाठी आपल्याला थोडं पोळपाटावर पीठ घालून घ्यायचे आणि ही भाकरी आपल्याला छान अशी गोल आकारात थापून घ्यायची. यासाठी आपण थोड्या पिठाचा वापर करणार आहोत आणि हातालाही यासाठी आपल्याला पीठ थोडं लावून घ्यावं लागतं. आणि एका बाजूला आपण असा हात धरून आपण ही भाकरी थापून घेणार आहोत. आणि जेव्हा तुम्ही भाकरी थापता त्यावेळेस त्या भाकरीवर आपली बोटं जी आहेत ती अजिबात उमटली नाहीत तर ती भाकरी आपली छान दिसते आणि तिचा आकारही छान गोल गरगरीत असा येतो. आणि नंतर आपण 2 हातांच्या साहाय्यानेही आपण थापून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय माझी भाकरी किती छान आणि गोल गरगरीत अशी तयार झालेली आहे. आणि 2 हाताचा वापर करून ती आता आपल्याला थोडीशी मोठी बनवायची आहे. आणि यासाठी जर बाहेरचं चिरटत असेल तर ते आपल्याला लगेचच व्यवस्थित अशी तयार करून घ्यायची. जर तुम्ही नवशिके असाल तर अशा स्वरूपात तुम्ही जर भाकरी केली तर ती भाकरी छान गोल गरगरीत आणि अगदी चंद्रासारखी गोल अशी तयार होते. आणि एकीकडेच मी तवा तापवत ठेवलेला होता आणि इथं आपण भाकरी टाकून घेतलेली आहे तव्यामध्ये. आणि भाकरीला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि पाणी लावून घेताना आपल्याला थोडं थोडं असं पाणी घ्यायचं आहे. भाकरीला काही जास्त पाणी वरून लावण्यासाठी लागत नाही. आणि गॅसची फ्लेम यावेळेस आपल्याला मोठीच ठेवायची आहे. आणि जो आपण भाकरीची वरची बाजू आहे ती आपल्याला ओली असतानाच आपल्याला ही भाकरी उलटवून घ्यायची. जर वरचं आपण पाणी लावलेली बाजू जर सुकली तर आपली भाकरी जी आहे ती चिरटू शकते. त्यासाठी आपल्याला बारीक गॅसवर नंतर ही भाकरी भाजून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या बाजूने ही भाकरी भाजून झाल्यानंतर आपल्याला ही नंतर गॅसवर ही भाकरी भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही तव्यावरच जर भाकरी भाजत असाल तर त्या भाकरीला व्यवस्थित असा पापुद्रा सुटत नाही. यासाठी आपण जेव्हा ही भाकरी गॅसवर भाजतो त्यावेळेस भाकरीला छान असा पापुद्रा सुटतो आणि ती भाकरी खाण्यासाठी छान अशी तयार होते. आणि जर तुम्हाला मऊसूद भाकरी पाहिजे असेल तर तुम्ही या प्रकारे भाकरी बनवू शकता. आणि भाकरी भाजत असताना आपल्याला ती चेक करूनही बघायची आपली भाकरी जी आहे ती किती भाजलेली आहे. नाहीतर तुम्ही जर ती चेक केली नाही तर ती भाकरी एका बाजूला करपू शकते किंवा एका बाजूला कच्चीही राहू शकते. आता पाहू शकताय माझं पिठलं आणि भाकरी जी आहे ते तयार झालेलं आहे आणि आपण ताटामध्ये ते सर्व केलेलं आहे. यासाठी मी इथं पिठल्यावर हिरवीगार चिरलेली जी कोथिंबीर आहे ती घातलेली आहे. आणि तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही यामध्ये तेलाचाही वापर करून ह्या पिठल्याचा आस्वाद घेऊ शकता. कशी वाटली ही रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. आणि पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसह.